वही प्रभु जी। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय गोपीश्वर जय कथास्वामी नमो आचार्य पादाय पद्मपदाय नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय गोपीश्वर स्वामी के नाम में जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत हरे कृष्ण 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 हरे शुक्ला किरण सूर्य आमगेला जगद्गुरु श्रील प्रभुपादाल चरणारी मुझे दंडवत अर्पण करता त्या उपरांत मुझे गुरु महाराज परम पूज्य जय पताका स्वामी महाराज चरणारी मुझे दंडवत अर्पण करता ताजे नंतर मुझे शिक्षा गुरु हिज ग्रेस विश्वरूप प्रभु आणि हिज ग्रेस श्यामकुंड प्रभु लोकालय चरणारा मुझे दंडवत अर्पण करता ताजे उपरांत मुरलीचरण प्रभु आणि सखीचरण माताजी चरणारी दंडवत अर्पण करता and last but not the least अंग असेंबल झालेलं सगळं वैष्णवील आणि वैष्णवाल चरणारी दंडवत अर्पण करता आणि प्रार्थना करता आईची म्हाका जे सेवा दिला ते म्हाका लायक करता जावं तशी म्हाका आशीर्वाद दियात वांछाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः अनंत कोटि वैष्णव की जय। आईचे टॉपिक 3 काइंड्स ऑफ ऍक्टिव्हिटी तीन नमनाचे आम्ही कर्म करताची ताजे वयर आयचे आमगेल्या टॉपिक भगवद्गीता तो श्लोक क्रमांक 3.15 तांतु कृष्ण सांगता नहि किश्चित क्षणम अपि जातु तिष्ठति अकर्मणः कृत कर्यते हि अवशः कर्म सर्व प्रकृति जैर्गुण। हाचे अर्थ कसन म्हणारे सत्तर जन या भौतिक जगत्यांतू प्रत्येक जीव तांतांगेल्या स्वभाव देखून त्या नमनाचे कर्म करतात त्या कर्म करताक आम्ही बाध्य असतात त्या कर्म दाखून वांछाक साध्य ना आम्ही अशी लेखला पण हांव कसं कर्म कर्नातील बैसता ते पॉसिबल ना आम्ही हे शरीर धारण केला म्हणणारे आमका ऑल 24 hours into 7 days into till आम्ही मोर पर्यंत कर्म करता तीच आमका विदाउट डुईंग कर्म पॉसिबल ना आणि जीव तांतांगे स्वभाव देखून म्हणा कोणा कशी फॉर एक्झाम्पल वाईल्ड एनिमल्स जंगला राबता जानवरांनी असत पळा प्राणी तांणी तांक शरीर मिळालेलं त्या करता कर्म करतात उदकांत आशिल्ले प्राणी मासोळी त्या पुरा तांणी तांकां त्या जिवा त्या बॉडी तांकां मेळ्ळा पळय त्या लेकार तांणी कर्म करतात तशी जी मनुष्य जिवनाक आमकां मेळ्ळा मनुष्य आमी त्या लेकार आमी आमगेले कर्म करता आसतात आणि हो स्वभाव आमकां कशी मेळचो त्या प्रकृतील 3 गुण आस पळय खंयचे गुण आमगेल्यान तूं प्राधान्य आसता पळय त्या लेकार आमी कर्म करता आसतात ಕೆಲವು ಜನಾಲ सत्वगुण प्राधान्य असता त्यांनी मागीर चांग कर्म चड करतात ಕೆಲವು जनांतू रजोगुण चड असता मोड ऑफ पॅशन त्यांनी त्या लेकार काम करतात पॅशना लेकार म्हणजे काम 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 तशी त्यांनी ऑलवेज ईगर टू डू समथिंग कसं करचे म्हणून तांकां एक हे आसता स्ट्रॉंग डिटर्मिनेशन असता तशीच कोणाला स्वभावांतू इग्नोरन्स चड असता तामसीक गुण चड असता पळय मागीर तांणी त्या लेकार त्या स्वभावा लेकार तांणी मागीर कार्य करता आसतात जाल्यार खंयच्याय वेळार
at any time, at any given point of time, Jiva, without doing karma, Sakka Rabu Jayana. He has to do some of the other activities. तसला तसला मात्र जीवन व्यापन करू शकता. आता केलो जण सांगतात आम्ही काय करला अशी आड करला अशी निधेला तर निधवच्या मडकेने कर्म म्हणा वय नव्हे निधेताना आम्ही श्वास घेता ती त्यामुळे कर्म नव्हे केलो जण सांगतात ना अशी हांव खुर्शीर बसला काय करना हवं त्या खुर्शीर बैसचे हे कर्म. इन शॉर्ट तात्पर्य सांगचे अर्थ कसं म्हणारी जई ते आमगेले श्वास चलत असतं पडा त्या वेळात मग थंय ऍट द टिल द टाइम ऑफ डेथ आम्ही सतत कर्म करत असतात विदाउट डुईंग एनी ऍक्टिव्हिटीज जीवन जायना. मला सांगतो आता एक वस्तू डेफिनेटली खंडित झाली कसं म्हणारी कर्म केल्याशिवाय जीवाक या जीवन व्यापन करू जायना त्या खंडित झालं. ऍट एनी गिवन मोमेंट ऑफ टाइम या जीव कर्म करत असतात. तेच ना आमकां ह्या विशयावयर मस्त आलोचन करता कर्म इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड इंटिग्रल पार्ट ऑफ अवर लाईफ. कर्म पळा ते आमच्या जीवनात भारी मुख्यता आसा बिकॉज त्याच जिवीन आम्ही एक क्षण वरकेन आमकां बुजायना. आता त्या तितलं इम्पॉर्टंट असताना आम्ही कर्म करताना मस्त जागृत आहे आणि ध्यान दवर. केलो जण सांगता जी जीवन एक वेळा मेळचे नवा कोण पळयला मेल नंतर कसन आमकां जास्त म्हणून भगवद्गीतांतू कृष्णाने सुमार वेळा सांगेल असं जातस्य ही ध्रुवर मृत्यू जन्म कर्म हे पुरा आमकां कोणा मृत्यू असं तांकां जन्म असं कोणाक जन्म असं तांकां वापस मृत्यू असं हे निश्चित. म्हणा ही फिलॉसॉफी एक वेळा जीवन मेळचे एन्जॉय कराची लाईफ मेल नंतर कोणाक तू जीव मेळटा की मेळना म्हणून ह्या पुरा सांगता लोक सुमार जण असत तांची हे परफेक्ट एक कृष्णाने सेकंड चॅप्टरांतू सांगिल्ले हे श्लोक जातस्य ध्रुव मृत्यू म्हणून. तेच ना वी हॅव टू बी व्हेरी केअरफुल आमकां मस्त जागृत करता ध्यान दवरता कसं काम करताना कसं कर्म करताना कसं कर्म आम्ही करका कसं खंयचें काम आम्ही करका खंयचें काम आम्ही करच्या नज्ज आणि खंयचें काम आम्ही देवाल खातीर करका हें पुरो आमकां कळका. आता कृष्ण 18 अध्यायांतू आता कर्म करता वय ज्याला कर्म करच्या कितें कसं जावका ना कर्म करच्या कसं जावका म्हणाले कृष्ण सांगता 5 वस्तू जावका कर्म करच्या 18 चॅप्टर 13 श्लोकांतू कृष्ण सांगता 5 वस्तू आसल्यार आमकां त्या कर्म करू जावका. ताचे नेक्स्ट श्लोक 18.14 तांतू कृष्ण त्या 5 वस्तू कसं म्हणून सांगता. फर्स्ट म्हणारी हे शरीर असता बॉडी दॅट इज प्लेस ऑफ ऍक्शन. बॉडी ग्रॉस एलिमेंट ग्रॉस बॉडी अँड सटल बॉडी दोन्ही प्लेस ऑफ ऍक्शन सांगतात. एक शरीर असता आणि त्या शरीर चलयमान जावका जाल्यार त्या शरीरांतू चेतन जावका जाल्यार तांतू सोल असता आत्मा असता. हे सेकंड वस्तू फर्स्ट शरीर असता सेकंड आत्मा असता. थर्ड असता कसं म्हणारी सेन्सेस इंद्रिय असता. आता सेन्सेस असल्यार मात्र न्हू आमकां कर्म करूं जाता. वर्किंग सेन्सेस ह्या
कर्मेंद्रिय ज्ञानेंद्रिय पुरा असल्यार मात्र आमी कर्म करूं शकता. तो सेन्सीस आसता ह्या तिन्नीचे. शारीरिक कसं म्हणाली सेन्सेस असल्यानंतर ताचे आमी उपयोग करता. ताका सांगतात आमी एक एंडिवर करता ती वर्क करता वर्क परिश्रम करता ती. हे फोर्थ जालें परिश्रम. आणि पंचाच म्हणारी परमात्मा. प्रत्येक जीवाला भितरी परमात्मा म्हणून देव बशिल आसता. विदाउट हिज विल सांगतात ना उसकी मर्जी के बिना पत्ता भी नहीं हिलता. परमात्माला विल नासलारी सांगेल इच्छा ना परमात्माला इच्छा नासलारी आमकां कांय करूं जायना. ही 5 वस्तू शरीर सोल सेन्सेस एंडिवर आमगेला आणि 5th सुपर सोल परमात्मा. हे 5 वस्तू डेफिनेटली जाऊ का कोणाकय कर्म करता जाला. आता ही 5 वस्तू जाल नंतर त्या 5 वस्तूचे उपयोग कोण करता कर्म करच्याक. बॉडी. कर्म पुरा शरीराने करचे ना. चमकू का जाल्यार बॉडी जाऊ का पाय जाऊ का शरीर करता. सेकंड मन टोटल बॉडी. विचार पुरा मनान येवचे. मनांत आयले नंतर या बॉडी ऍक्टिव्ह जाता. आणि थर्ड आमगे जीव तन ताजेर आमी उलयताची खाताची पित्ताची कसं आमगेलें कर्म करतात. पण ह्या 5 वस्तू ह्या 5 वस्तू दाखवून ही 3 वस्तू आमकां मेळटा आणि ह्या 3 वस्तून आमी कर्म करतात. आता कर्म कितले नमनाचे असता. भगवद्गीता 4.17 तांतू कृष्ण सांगता कर्मणे ही अपि बोद्धव्यम कर्मणे अपि ही बोद्धव्यम बोद्धव्यम च विकर्मणः अकर्मणश्च बोद्धव्यम गहना कर्मणो गती. कर्मणो ही अपि बोद्धव्यम म्हणारी एक असता कर्म कर्म करच्या सकाम कर्म. सेकंड बोद्धव्यम च विकर्मणः एक असं विकर्म सेकंड. आणि तिन्हीचे अकर्मणश्च बोद्धव्यम अकर्मण. 3 टायपाचे कर्म कसं म्हणाली एक सकाम कर्म एक विकर्म आणि एक अकर्म. एक कर्म करचे त्याचे मिनिंग कसं म्हणाली त्यांचे पुण्य कर्म करचे. पुण्य कर्म सुमार सकट येता. ಕೆಲವು जन हॉस्पिटल करता ती स्कूल ओपन करताची कन्स्ट्रक्शन करताची स्कूलाचे ಕೆಲವು दान दिताची ಕೆಲವು जॉब म्हणून पुरा हे करता ती वितरण करता ती म्हणा कोणाक दुडवा गरज असता तांकां दुडवान हेल्प करता ती. हे पुरा आता पुण्य कर्म. शास्त्रांत बरयलेले त्या लेकार आमी जीवन व्यापन करून कर्म करतात पळय तो पुरा कर्म येता. ताका सांगतात कर्म काम कर. शास्त्रांत बरयला त्या लेकार कर्मकांड वरी घरकड कसं नाही होम करचे की एका शास्त्रांत बरयलेल्या लेकार. सेकंड असता विकर्म शास्त्राच्या विरुद्ध काम करचे ताका सांगतात आमी विकर्म ऑपोजिट टू शास्त्र. एक्झाम्पल वॉज हिरण्यकशिपू. रावण ब्राह्मण पूत आशिल्लो. हिरण्यकशिपू दितील पूत कश्यप मुनिरान दितील पूत. ताका नॉलेज आशिल्लें जाल्यार तांणी शास्त्र वाजूच कसं आशिल्लें म्हणाली ताजे ऑपोजिट कशी करचे आमी ताजे निमित्तान शास्त्र वाजीत आशिल्ली.
त्या पुरा विकर्मा देतात. शास्त्र एक्झॅक्टली ऑपोजिट आम्ही करतात पळय, दॅट इज कॉल्ड विकर्म. आणि थर्ड वन इज अकर्म. अकर्म कसं येत म्हणाली, सकट नमनाचे ऑल स्पिरिच्युअल ऍक्टिव्हिटीज, द ऍक्टिव्हिटीज परफॉर्म फॉर द लॉर्ड, फॉर द सुप्रीम लॉर्ड. सांगतो आमकां मागीर खंयच्याय नमनाचे कर्म लागना. आता कर्म विषयी ताजे अंडरस्टँड करूंक पडा, ताजे ऍक्शन्स अँड रिएक्शन, दॅट इज व्हेरी व्हेरी सटल, व्हेरी एकदम सूक्ष्मता. अ कॉमन मॅन सोडा ती, इवन देवी देवता काही ताजे ऍक्शन रिएक्शनाचे कॅल्क्युलेशन करता. इवन यमराजा काही पळा, ताजी रिएक्शन कशी कॅल्क्युलेशनांनी पळा, कर्मात कशी ऍक्शनात कशें रिएक्शन दिवका ते पण ताका काय गोतलो. तेन्ना कर्म, विकर्म आणि अकर्म हाची कॅल्क्युलेशन कोणाक गोत्तस, तो एक कृष्ण मात्र. ताक एकलाच गोत्तस खंयचे जिवाक कसं ऍक्शन ताणें केला, कसं कर्म केला, त्या लाकार ताका खंयचे रिएक्शन दिवका, खंयचे जीव, खंयचे ताका शरीर दिवका त्या जिवाक, दॅट ओनली कृष्णा नोस अँड नोबडी एल्स. आता कर्म म्हळ्यार हांव सांगेन कसं म्हळ्यार ऍक्शन परफॉर्म फॉर द वेलबिंग, पुण्य कर्म. खंयचे चांग कर्म करताना आम्ही सांगता. आता फॉर एक्झाम्पल आम्ही एक व्हेरी सिंपल एक्झाम एक मनशाक घेतल्यार पळय, एक मिलिटरी मॅन, तो सॅलरी आनी पुरा घेता. आर्मीन तू काम करता म्हणून तो एक सॅलरी विथड्रॉ करता. त्या सॅलरीन तो तेगेले फॅमिलीक पोसयता, तेगेले आणू, तेगेले अम्मा, तेगेले भाव भयणी बायल चेडू तांकां पुरा तो पोसयता लायक करून. ताका आमी सांगयता तो कर्म करता तागेलो. शास्त्रान बरयला तुमकां ड्युटी तुमगेले अन्नाला पुराणाल करता, तुमकां बायलेक पळोवका, तुम्ही वाडीक गेल्या नंतर चेडू गेल्या नंतर चेडूवाकी तुम्ही देखभाल करता. दॅट इज रिटन इन शास्त्र की तुम्ही एक पायस ऍक्टिव्हिटी तुम्ही करता रावता. आता तोची मिलिटरी मॅन कर्म करता जाल्यार ताण तागेल्या वेकेशनान तू रज काणू जेन्ना तो तागेल्या गांवाक घरकर राब येता आणि थंय कोणाले वचून तागेले झगडे जाता पळय, त्या झगडे जाताना ताका कोप येवन ताण तागेले रायफल घेवन कोणाचे ते शूट केला रे, मारला रे, ताजे दोष ताका लागता. ही इज गोईंग अगेन्स्ट द कंट्रीज लॉ. कंट्रीच्या लॉच्या ताणें ऑपोजिट काम केला, बट दॅट वी कॅन ट्रीट इट एज विकर्म. आणि तिन्हीच एक्झाम्पल दिला म्हळावी तो आम्ही एक अनुमान केला रे, तो बॉर्डरार असतो आणि ऑपोजिट एनिमी असता, ती एनिमीक ताका मारका जाल्यार मारका जाल्यार तागे सिनियर्स असता, ती मेजर जावं, लेफ्टनंट जावं, कमांडर इन चीफ जावं, ताणें सांगिल्ले नंतर, ताण ऑर्डर्स दिले नंतर तो एनिमीक मारता, दुश्मनाक मारता तो. तेन्ना ताण त्या दुश्मनाक मारलेले पळय ताजी कर्म ताका लागना. कितें म्हळ्यार ताणें तागे सिनियरान सांगिल्लें ताजे निमित्त ताणें येद्राच्याक दुश्मनाक ताणें मारला. तें आमी एक अकर्म म्हणून ताजें रिएक्शन ताका मेळना. ही विल नॉट गेट द रिएक्शन फॉर दॅट. तें आमी अकर्म म्हणून एक आमी ताका सांगी येता. सेम पर्सनालिटी, एकू मनीस तो, बट ही कॅन परफॉर्म 3 डिफरंट ऍक्टिव्हिटीज. तशीच आम्ही वर्केन ह्या शरिरान तूं
मनुष्य जीवन एक अशी शरीर असं, आता सेम जानवराक, वायल्ड एनिमल्साक आनी जानवराक त्या पुरा एक लिबर्टी ना. तांकां धर्म कसं म्हणा गोतला. मनुष्याक धर्म कसं म्हणून गोत. सो ही कॅन डिसाइड या मनुष्य जीवन असतो त्या जीवन कर्म करता, विकर्म करता की अकर्म करता. आणि हाचे रिएक्शन इतले सूक्ष्म गहना कर्मणो गती देवाने भगवद्गीतान सांगितलं असं. इट इज व्हेरी व्हेरी ताची इंट्रिकसी आस पळय, इतली सटल असतं, इतलं सूक्ष्म असतं, त्या कोणाकय वगी त्याची कॅल्क्युलेशन कळना. त्या निमित्त आमकां खंयच्याय आमी ह्या शरिरांत आसून कसं एक कर्म करता पळय, आमी सुमार वेळा आलोचन करता की आमगेल निमित्त कोणाकय त्रास जावचा नज, आमगेल निमित्त कोणाक बेजार जावचा नज, कोणाले वाईट जावचा नज. बिकॉज एवरी एक्शन हॅज अ इक्वल अँड ऑपोजिट रिएक्शन. इवन आमगेल सायन्सान तूं न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन हे सांगता, एवरी एक्शन हॅज अ रिएक्शन. जेन्ना भौतीक जगतान तूं आमी पळयताची एवरी एक्शन हॅज अ रिएक्शन, तसा देवान हे पुरा इतलो व्हड संसार आमी मांडयला, इतलो व्हड ब्रह्मांड तांणी मांडयला, 14 लोक आनी आसता थंय, तेन्ना देवान वरके न्हय. त्या लेखार ही पुरा एवरी एक्शन आनी रिएक्शना म्हणून फकत देवाने ताजे कर्म केला. कोण लायक कर्म करता तांकां स्वर्ग, हू डज गुड पायस एक्टिविटीज, पुण्य कर्म कोण करता पळय तांकां तांगे नेक्स्ट जीवन हायर प्लॅनेट्सां मेळटा, उच्च लोकांत मेळटा. काही संत आचार्य व्हड व्हड तांणी राबतात पळय, फॉर एक्झाम्पल तपलोक, जनलोक, महरलोक, इवन ब्रह्मलोक, तांगे जन्म तसा हायर प्लॅनेट्सां जाता. वन हू डज कर्म इन अ पुण्य कर्म, इन अ मोड ऑफ गुडनेस. कोण कर्म पॅशन, इन द मोड ऑफ पॅशन करता पळय, रजोगुण वृत्तीन तूं करतात पळय, तांगे जन्म जावचो त्याच लोकांमध्ये, त्याच जनामध्ये तांगे जन्म जावचे कोण मटिरियल ऍक्टिव्हिटीज की फ्रुटिव्ह ऍक्टिव्हिटीज तांकां मस्ट एंगेज असतात पळय. तांगेल मन तांतू असता, कशी हांव चड दुड्ड कमवची, कशी हांव चांग घर घेवची की, ताजी मातशी तांणी मेहनत करतात पळय, परिश्रम करतात पळय. तांगेल जन्म त्याच जनामध्ये जाता, हू डायज इन द मोड ऑफ पॅशन. आणि कोण मोड ऑफ इग्नोरन्सांत मरतात पळय, इग्नोरन्स पळय, तमोगुण वृत्तीन तांणी तांगेल्या देह त्याग करतात पळय, तांगेल जन्म जावचे एनिमल किंगडम हातूंत, इन द मिडल ऑफ एनिमल किंगडम. त्या पुरा कोण कशी जीवन दिवका, कोणाक कशी खंयचें शरीर दिवका, हें पुरा एक मात्र भगवान श्री कृष्णाक मात्र गोतुस. ही इज द मोस्ट ग्रेटेस्ट ऑफ ऑल, सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड, पुरुषोत्तम म्हणून ताका सांगता ती. बिकॉज ही इज बियॉन्ड दीस 3 गुण, सत्वगुण, रजोगुण, तमोगुणाचे कृष्ण ताची वैरी, ताका 3 गुणांचो प्रभाव ताका लागलो. त्या निमित्त तागेल बॉडी वर्केन सच्चित आणि आनंद. तेन्ना ओनली अँड ओनली ही कॅन डिसाइड खंयची जिवाक खंयची शरीर दिवका. तेन्ना आमी मस्त म्हणाली खंडापटी चड ध्यान आनी जागृत करता आमकां आमगे नेक्स्ट लायफ कसं जावका म्हणून. आमगेल एक्शनार वयर डिपेंड आसता. ह्या जन्मांत आमी कसं करतात पळय, दॅट वील डिसाइड अवर नेक्स्ट लायफ. त्यात आमकां नेक्स्ट लायफ कसं जावका तें आमी आमगेर हाता आसा. आनी त्या लेखार आमी आमगेल्या कर्तव्य सांगाची की कर्म सांगाची की एक्शन सांगाची ह्या शरिरांत ते आमी करता. आयच्या टॉपिकान तितलेच 3 टायप्स ऑफ एक्टिविटीज.
एक आपण एक सांगता रिकॅप करूया. रिकॅप कसं म्हणाली, फर्स्ट आमकां कर्म 3 टायपाचे कर्म असता, कर्म, विकर्म आणि अकर्म. त्या तिन्ही टायपाचे कर्म करता जाल्यार आमकां 5 टायपाचे वस्तू मेळटा. कसं म्हणाली, बॉडी, सोल, सेन्सेस, एंडिवर आणि सुपर सोल. हे 5 वस्तू आमकां आसताना विदिन दॅट 3 थिंग्स, शरीर, मन आणि जीभ, हे 3 वस्तू असल्यार आमी खंयच्याय कर्म आमकां करूं शकता. कर्म इट्स व्हेरी सटल, व्हेरी सूक्ष्म. ते सगळा काही ताचे कॅल्क्युलेशन्स आनी कळना. कृष्णाक मात्र ताचे कॅल्क्युलेशन कळटा. आणि कर्म इज व्हेरी इंटिग्रल पार्ट ऑफ अवर बॉडी, इंटिग्रल पार्ट ऑफ अवर लाईफ. तेच आमकां व्हेरी केअरफुली, व्हेरी ध्यान दिवन असं जागृतायेन आमकां कर्म करता. बिकॉज आमगेल कर्म आमकां डिसायड करता आमगेल फुडची लायफ कसं जावचें, नेक्स्ट लायफ कसं जावचें, आमकां खंय वचका ते आमगेल ह्या जन्माक आमी कर्म करतात पळय ताजेर डिपेंड आसता. सो वी हॅव टू बी व्हेरी केअरफुल इन डुईंग अवर एक्टिविटीज. कोणाकय दुखोवं न्हू, दुखोवच्या नज, कोणाले वायट करून नज, कोणाके त्रास आमगेल निमित्त कोणाके त्रास जावच्या नज, त्या पुरो आमी ध्यान दवरून डोनेशन्स आनी करता जाल्यार आमगेल मेन उद्देश कसं नासता म्हळ्यार देवाक सेव करता. बिकॉज पुण्य कर्म केल्या नंतर आमकां वापस बर्थ मेळटा वय, विकर्म करता आनी मेळटा वय, खंडीत मेळटा. पुण्य कर्म केल्या नंतर आमकां वापस जन्म घेवका, दॅट इज तांकां आमकां मुक्ती मेळना. मुक्ती मेळचे ओनली अँड ओनली अकर्म केल्यार मात्र. त्या अकर्म कोणा खातीर करता, देवाल खातीर करता, कृष्णा खातीर करता. एनी एक्टिविटी डन टू प्लीज कृष्णा, टू सर्व कृष्णा, टू सर्व द डिवोटीज ऑफ कृष्णा. तेच आमकां ताचें खंयचें फळ लागना, ताचें रिएक्शन आमकां मेळना. त्या निमित्त आमकां ह्या जिवनांत आसूनय, ह्या भौतीक जगत्यांत आसून वर केन्ना पळय वी कॅन फील लिबरेटेड. जेन्ना आमी देवा कडेन, देवाल धामांत, गोलोक धामांत आमकां वचचें जाता. तितलें सांगून हांव आयच्या क्लास विराम करता. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. मस्त इम्पॉर्टंट, मस्त छंद टॉपिक हे आयचे. ते तितले छंद जावन तुम्ही सविस्तार जावन सांगून दिलेलो आसा. ताजे रिकॅपय तुम्ही कोण सोडला, मागीर काम कमी जालें. आतां कोणाक डाऊट आसा की पळोवया नेक्स्ट टॉपिक. हरे कृष्ण. अनम्यूट कोन निमगो येता कोणा डाऊट असल्यार. हरे कृष्ण प्रभूजी. म्हाका एक सांग डाऊट आशिल्लें. सेकंड चॅप्टरान भगवद्गीतान कृष्ण सांगता न्हय, ऐकत वय. हॅलो, हरे कृष्ण. वय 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 वय. त्रैगुण्य विषया वेद निस्त्रैगुण्य भव अर्जुना. निस्त्रैगुण्य म्हणत प्रभूजी, त्रिगुणातीत म्हणटा न्हय. म्यूट आसा प्रभूजी. हे बुलोक आसून त्रिगुणातीत जावचे साध्य स्वयं. ह्या भुलोक, ह्या भौतिक जगतांचो आसून वय आमी एक्चुअली वी आर कंडिशन्ड बाय दीस 3 गुणास, रजोगुण, सतोगुण आणि तमोगुण. थंय आमी ह्या 3 गुणांत आसता पळय, आमकां ह्या जगत्यांतून भायर पडच्या जायना एट एनी कॉस्ट. तेच ना आमकां हे 3 गुणां वयर येवका. वी हॅव टू गो अबाव दीस 3 गुणां. ताका सांगतात आमी शुद्ध सत्वगुण. जेन्ना आमी शुद्ध सत्वगुणां पावतात पळय, एट दॅट टायम, आनी त्या येवची कशी म्हळ्यार ओनली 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 अँड ओनली आमी जेन्ना देवाक सेव करतात पळय, कृष्णाक सेव करतात पळय, जप करचे की, साधन करचे की, देवाक भोग आनी लावन आमी जेवण प्रसाद घेवचे, वैष्णवाक सेव करचे, जितले ऍक्टिव्हिटीज
आमगे लाईफ सेंटर कृष्ण आसता इन ऑल अवर एक्टिविटीज. द सेंटर शुड बी. आता आमी भायर वचून आमी दादलो मनीस आसता की बायल मनीस कोणें आसा भायर वचून आमी कमयता ती जॉब करता ती जाल्यार ते जॉब केल्या नंतर आमकां सॅलरी मेळटा की बिझनस करून आमकां जे दुड्डू मेळटा पळय ते दुड्डू आमी कृष्णा सेव्यांत लावता. When all our activities surrounded Krishna, keeping Krishna at the center, and we perform all the activities. ताजे नंतर आम्ही एक आमगे साधन स्ट्रॉंग असता, जप स्ट्रॉंग असता, घरकड देवाल सेव करची की मंगला आरती आणि पुरा फेस्टिवल्स आमगेल्या जन्माष्टमी, राधाष्टमी, गौर पौर्णिमा, नरसिंह चतुर्दशी, बलराम जयंती या पुरो आम्ही प्रॉपरली जितना ऑब्झर्व करतात पळा लाईक करतात तो सेलिब्रेट करतात फंक्शन करतात पार्टिसिपेट करतात ताजी नंतर आम्ही केलो वैष्णवालांनी सेव करतात पळा हांची तात्पर्य कसं म्हणावी वेन फुल आमगेल कॉन्शियसनेस टोटली वेन वी आर एब्झॉर्ब्ड इन कृष्णा दॅट इज कॉल्ड एज कृष्णा कॉन्शियसनेस आणि जितना आम्ही फुल 24/7 कृष्णा कॉन्शियसनेसान असतात पळा तेच देन स्लोली वी कॅन अपलिफ्ट अवर सेल्फ above these three mode of nature. तेन्ना होगूर slowly but surely आम्ही हे 3 गुणा वैरी येतात. That is called as शुद्ध सत्व गुण. जेन्ना आम्ही या शुद्ध सत्व गुण येतात पळय तेन्ना आमकां हे भौतिक जगतात खंयची वस्तू आमकां अट्रॅक्ट करता जायना. नथिंग कॅन अट्रॅक्ट अस टुवर्ड्स दॅट. आमगे डिस्ट्रॅक्शन आमकां जायना. वी आर व्हेरी मच फोकस्ड. आमगे उद्देश आमकां गोष्ट असतो आमकां लक्ष आमगेल गोष्ट असतो कसन करता. वेन वी आर व्हेरी फिक्स्ड ऑन अवर डेस्टिनेशन आणि त्या उद्देश आमगेले एक खंडित जाल्या नंतर थंय पोवपाक जाल्यार आमी एक जे प्रयास करतात त्या प्रयास आमगे शुद्ध असता. इट शुड नॉट बी आर्टिफिशियल. लोकांक दाखोवच की मनांत कसं नाही भायर कसं नाही त्या पुरो आसना जाय. बाय एक्सटर्नल अँड बाय इंटरनल कंप्लिटली वी शुड बी कृष्णा कॉन्शियसनेस. हे एक आमगेल अवस्था येता पळय तेन्ना वी कॅन कम अबव these 3 modes of nature. तेन्ना आम्ही या जगतान आसूनय आम्ही या जगत्यान ना ती म्हणू जाता. अँड दॅट मेक्स अस व्हेरी इझी टू गो बॅक होम बॅक टू गॉड. आय आन्सर्ड युअर क्वेश्चन. होय प्रभू. थँक्यू प्रभूजी. हरे कृष्ण. आणि कोणाको जेव्हा डाऊट असतोय हरे कृष्ण. कोणाके ना म्हणलेत प्रभूजी सगळ्यांके याईश मेसेज कन्व्हिन्स झाला म्हणलेत तसा शुची नाम श्रीमताम गेहे जाऊ का म्हणून असलेरी आणि हे दुःखालय म शाश्वतम हे आणि परत हांतू चक्र काढत नक्का म्हणून असलेरी कॉन्शियसली आणि जागरूक जावन आणि बुद्धिवंतिकेनं सत्वगुण असून कर्म कोरिया हात नंतर म्हणून एक मन अंदावर त्याची आजची सेशन मुखार सीता सेशन प्रभूजी. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद. आमची छोटी येऊन आजी भारी चंद एक टॉपिक भारी चंद जाऊन सविस्तर सांगून दिलेलं सर. हरे कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद. आता थोडे अनाउन्समेंट्स आता पळूया. सगळ्यांक गोत आशिल्ल्या बेसिक्स ऑफ भगवद्गीता सिरीज अंतू परांक 9th January फ्रायडे का 8:15 टॉपिक असतले पायस ऍक्टिव्हिटीज म्हणजे सेम कर्मा बद्दल सांगून दिवचाक येतासाची हर ग्रेस जय गौरांगी माताजी चड संख्येन जॉईन जावया. आणि एव्हरी संडे जपा सेशन जो आसा ताजे बद्दल कोणाक फर्दर डिटेल्स जावक की त्यांनी श्रीमती शिल्पा हेगडे माताजी का कॉन्टॅक्ट करू येता. आणि सगळ्यांक गोतिसल्या वरी प्रति सॅटर्डे प्रभुपाद लीलामृत संजे 7:30 हंतु कोणाक प्रभुपादाले कीर्तनांनी जावो एंकरिंग करूंक इष्ट आसकी तांणी मुखार सुन येवन श्रीमती राजेश्वरी माताजी का नाव दिवका म्हणून नेमून घेता आसा. आणि आता येवचे मुखा वयले षटतिला एकादशी निमित्त संपूर्ण भगवद्गीता पारायण असतले 14th January संजे 5:30 कोणाक पार्ट घेवची इष्ट आसकी गीता श्लोका रिसाइट करू इष्ट आसकी तांणी श्लोका नंबर गीता अध्याय 1 to 6 श्रीमती माया नायक माताजी, अध्याय 7 to 12 हर ग्रेस विनोदवाणी माताजी आणि अध्याय 13 to 18 श्रीमती भारती पै माताजी का मुखार सुन येवन नाव दिव्यत.
आणि नेक्स्ट वैष्णव भजन संध्या आसतले परांक पल्ल्याकची 8th January थर्सडे पल्ल्या 8:30 कोणाखंत भाग घेवची इष्ट असली मुखार सोन येऊन श्रीमती राजेश्वरी राव माताजी जाओ रश्मी भट माताजी का तुम्ही नाव देऊन भाग घेया आणि चढ संख्येनं जॉईन जाया आणि ते रॅलिश करा म्हणून ह्या ಮೂಲಕ ನಿಮ್ಗೆ ಮುಗಿತಾ ಸರ್ ನರಸಿಂಹಾರ್ತಿಕ್ ಮುಖರ್ಸಿತ ಸಾಯಿಚ್ ಕಾರ್ಯಕ್ರಮ उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं मृत्योर्नमाम्यहं श्रीनरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंह प्रह्लादेश जय पद्ममुख पद्मभृङ्गा नमस्ते नरसिंहाय प्रह्लाददायिने हिरण्यकाशिपोर्वक्षः शिलतङ्कानखालये इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदये नरसिंहा नरसिंहमादिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नखाम् अद्भुतशृङ्गा गालिता हिरण्यकशिपु तनुभृङ्गा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज भक्त प्रह्लाद जय भक्त प्रह्लाद विघ्न विनाशिनी नरसिंहदेव भगवान की जय भक्त शिरोमणि प्रह्लाद महाराज की जय समवेत भक्त वृंद की जय श्रील प्रभुपाद की जय गुरु वृंद की जय हरे कृष्णा वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः श्री श्री चैतन्य महाप्रभु की जय समवेत भक्तवृंद की जय श्रील प्रभुपाद की जय आज जॉईन झालेल्या सगळ्या डिवोटीजांक मस्त मस्त धन्यवाद दिताची आणि टीम भागवत पुराण कोंकणीक आमके वेदीक दिल्लक मस्त मस्त धन्यवाद दिताची अशी कायम जॉईन जावता भक्तिरासाचे आस्वादन करता म्हणटाची आज सेशन आम्ही हांगा एंड करता आसाची नेक्स्ट सेशन आम्ही मेळया हरे कृष्ण